नमस्कार. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आखाड स्पेशल सुकट चटणी. आखाडामध्ये ती छानपैकी लोक करतात. चला तर आपण आता याची बघूया रेसिपी. नीट लक्ष देऊन बघा म्हणजे ती छान होईल. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. आता आपण सगळ्यात आधी आपण काय करायचं, सुकट घ्यायची. मी 100 ग्रॅम ही सुकट घेतलेली आहे. तिला व्यवस्थित चाळून जरा निवडून घ्यायची, कारण त्यामध्ये खर असते. त्यानंतर कढई गॅसवर ठेवून थोडंसं कढईमध्ये तेल घालायचं. तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये सुकट आपली सगळी भाजायला टाकायची. छानपैकी सुकट अशी खरपूस अशी लालसर होईपर्यंत तिला भाजून घ्यायची आहे. आता सुकट लाल चांगली झालेली आहे आपली. तिला काढून घ्यायची एका भांड्यामध्ये. सुकट काढून घेतलेली आहे. त्या गरम कढईतच पाणी थोडंसं घालायचं आहे आणि ते पाणी आपण सुकटीमध्ये टाकायचं आहे. पाणी कढईत टाकल्यामुळे कसं आहे, वेगळं पाणी गरम करायला लागत नाही. ते गरम पाणी होतं आणि ते सुकटीमध्ये टाकायचं आहे. सुकट जरा भिजून द्यायचे. पाणी ओतून झाल्यानंतर सुकटीवर झाकण ठेवायचं आहे. 15 ते 20-25 मिनटं तिला भिजत ठेवायची. ही आता आपली भिजून तयार झालेली आहे सुकट. एकीकडे आपण आता कढई तापायला ठेवायची आहे. कढई तापलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता पाऊण वाटी तेल टाकायचं आहे. तेल जरा जास्तीच लागतं ह्या सुकटीच्या चटणीला. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या. मिरची आता आपली तडतडलेली आहे चांगली. त्याच्यामध्ये आपल्याला आता कांदा घालायचा आहे. छोटे 4 कांदे घेतलेले आहेत मी बारीक कापून. कांदा चांगला आपल्याला गुलाबी रंगावर असा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. कांदा आपला जरा गुलाबी होईपर्यंत तोपर्यंत आपण सुकट चाळणीमध्ये ओतून निथळून घ्यायचे आहे. पाणी ओतलं की जरा हाताने पण छानपैकी असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते सुकटीतलं पाणी सगळं निघून जातं. आणि दाबून आपण तिला चांगली घ्यायची, म्हणजे ती अशी मोकळी होती. कांदा आपला चांगला गुलाबी झालेला आहे. अर्धा टोमॅटो चिरून घातलाय त्याच्यात.
टॅमॅटो कांद्यामध्ये छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. एक जीव चांगला करायचा आहे टॅमॅटो त्याच्यामध्ये. एक टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट घेतलेलं आहे, एक टेबलस्पून कांदा मसाला, आता हे सगळं मिश्रण आपण चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामुळे त्यात छान रंग येतोय, असा लालसर रंग आलेला आहे. असं एक जीव सगळं छानपैकी परतून घ्यायचं इथे. त्यामध्ये आता आपल्याला सुकट घालायची आहे. सुकट चांगली खालीवर व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कांदा आणि सुकट चांगली परतून घेतल्यानंतर एक जीव झाल्यानंतर 1 टेबलस्पून मीठ घालायचं आहे. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित ती हलवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मीठ मिक्स चांगलं झालं पाहिजे. मीठ कसं याला जास्त लागत नाही, कारण ही सुकी मासळी खारीच असते, त्यामुळे कमीच मीठ घालायचं. त्यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 5-10 मिनटं त्याची वाफ येऊन द्यायची. आता आपण झाकण ठेवूया. आता आपली 5 मिनटं झालेली आहे. छानपैकी वाफ आलेली आहे. दिसायलाही छान दिसते, रंग चांगला आलेला आहे, वासही चांगला सुटलेला आहे. मस्त झाली आपली सुकट आता ही तयार. सुकट ही तयार झालेली आहे. आता ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. करून बघा, खाऊन बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.